नमस्कार, वंदनास रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे। आजची आपली रेसिपी साजूक तुपातील लवंग शिरा। सणासुदीला किंवा एखाद्या पूजेसाठी गोडाचा शिरा आवर्जून केला जातो। आज मी त्यामध्ये थोडासा ट्विस्ट केला आहे। वेलची पावडर ऐवजी लवंग टाकून शिरा बनवला, त्यामुळे शिऱ्याची चव अप्रतिम लागते। लवंग शिऱ्यासाठी लागणारे साहित्य बघूया। बारीक रवा, साखर, साजूक तूप, लवंग, दूध। कढईमध्ये 1 वाटी तूप गरम करायला ठेवले आहे। त्यामध्ये 10 ते 12 लवंगा टाकून 2-3 सेकंद त्यामध्ये गरम होऊ द्याव्यात। तुपामध्ये लवंगा तळून घेतल्याने शिऱ्याला लवंगाची टेस्ट आणि खमंगपणा येतो। शिऱ्यासाठी तूप घेताना नेहमी पातळ तूप घ्यावे, घट्ट तूप घेतले तर जास्त होईल। आता त्यात 1 वाटी बारीक रवा घालावा। रवा मध्यम आचेवर थोडासा लालसर होईस्तोवर भाजून घ्यावा। रवा भाजत असतानाच दुसऱ्या गॅसवर दूध गरम करून घ्यावे। इथे मी 1 वाटी बारीक रवा, 1 वाटी तूप, 1 वाटी साखर, 2 वाटी दूध, 10-12 लवंगा असे प्रमाण घेतले आहे। रवा व्यवस्थित भाजला गेला आहे। आता त्यात थोडे दूध टाकून मिक्स करावे। यावेळी गॅस कमी ठेवावा, नाही तर रवा दूध बाहेर उडू शकते। उरलेले दूध ही त्यामध्ये टाकून द्यावे व ते नीट मिक्स करावे। इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतला आहे, त्यासाठी 2 वाटी गरम दूध घातले। जर जाड रवा असेल तर त्यामध्ये 3 वाटी गरम दूध घालावे। रवा चांगला शिजला आहे, त्यामध्ये 1 वाटी साखर घालावी। साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता। तसेच आवडत असल्यास यामध्ये वेलची पूडही घालू शकता, परंतु लवंगाची टेस्ट शिऱ्यामध्ये अप्रतिम लागते। एकदा अशा पद्धतीने लवंग शिरा बनवून बघा, नेहमी असाच बनवत राहाल। शिरा चांगला शिजण्यासाठी कमी गॅस करावा, त्यावर झाकण ठेवून 5 मिनिटं वाट बघावी। 5 मिनिटं झाली आहेत। लवंग शिरा छानपैकी शिजला आहे। रव्याचा एक दाणा छानपैकी फुलला आहे। शिऱ्यामध्ये आवडीप्रमाणे सुकामेवाही घालता येतो। मी ते सुकामेवा वापरला नाही, तरी पण लवंग शिऱ्याची चव अप्रतिम लागते। लवंगामुळे शिरा खमंग रुचकर लागतो, जास्त गोडाचा त्रासही होत नाही। तसेच साजूक तुपाचे प्रमाण जास्त घेतल्याने शिरा अधिक चविष्ट लागतो। गरमागरम लवंग शिऱ्याची मूठ छानपैकी पडत आहे। नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअरचे बटन क्लिक करा। नवनवीन रेसिपी बघण्यासाठी वंदनाज रेसिपीला सबस्क्राईब करा। तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका। चॅनलला भेट द्या। धन्यवाद।